शहरात प्रथमच आगळावेगळा ध्वजारोहण कार्यक्रम पाहण्याचा योग नगरकरांना मिळाला। अत्याधुनिक यंत्रप्रणाली व रोबोच्या साहाय्याने ध्वजारोहण करण्यात आले। अहमदनगर शहरातील लेगो कार्निवल एज्युकेशन सेंटरमध्ये रोबो ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। अहमदनगर शहरातील विद्यार्थ्यांना मशिनरी व अत्याधुनिक टेक्नॉलॉजीची माहिती व्हावी, नवनवीन तंत्रज्ञान विद्यार्थ्यांना आत्मसात करता यावे या दृष्टिकोनातून अहमदनगर शहरामध्ये लेगो कार्निवल एज्युकेशन सेंटर कार्य करत आहे। या रोबो सेंटरमध्ये अगदी पहिलीपासून ते पदवीधर पर्यंत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या मशिनरी स्वतः तयार करण्याची सुविधा उपलब्ध आहे। लेगो कार्निवल एज्युकेशन सेंटरच्या वतीनेही स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला। रोबो सेंटर येथे ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। मात्र हा ध्वजारोहण सेंटरने आपल्या अंदाजा सादर केला। विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांनी तयार केलेल्या या रोबोच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले। या कार्यक्रमाप्रसंगी समाज कल्याण अधिकारी नितीन उबाळे, प्रेरणाताई बाफना, जिल्हा परिषदेचे माजी उपमुख्य कार्यकारी अधिकारी उत्तमराव करपे यांची प्रमुख उपस्थिती होती। रोबो सेंटरच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे कौतुक करत उपस्थित मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या। विदेशांनी ही म्हणजे संधी मला दिली असेल। खूप आता मला फार थोडी माहिती येताना यांच्याकडून जी मिळाली त्यातून असं वाटतं की नगरला यांनी 10-12 वर्ष पुढे न्यायचा एक चांगला प्रयास सुरू केलाय। म्हणजे शैक्षणिक पालकांनी खरं तर सांगायला पाहिजे होते त्यांचे अनुभव, म्हणजे आम्हाला कळलं असतं आणि या सेंटरमध्ये आमची मुलं घालताना म्हणजे आम्हाला काळजी वाटली नसती। पण आता विचारून आम्ही तो प्रयोग आमच्या मुलांवर सुद्धा करू आणि असे पुस्तकात अडकलेली मुलं किंवा टीव्हीत अडकलेली मुलं जर खेळण्यातून शिकू लागली आणि त्यांच्यात जर तंत्रज्ञानाचा भर पडली त्यांच्या ज्ञानात, तर ती त्यांच्या भविष्य दृष्टीने खूप चांगलं। या त्यांच्या प्रकल्पाला माझ्या मनापासून शुभेच्छा। या ठिकाणी आज हे जे रोबोटिक सेंटर सुरू केलेलं आहे तो म्हणजे प्रितेश संकलेचा यांच्या स्वप्नातील भारत आपण असंच म्हटलं तरी चालेल, कारण तो एक जो त्यांचा आहे तो एक द्रष्टेपणा आहे आणि हा जो द्रष्टेपणा ओळखून आणि काळाची पावले ओळखून त्यांनी या ठिकाणी हा जो निर्णय घेतलेला आहे आणि नगरमध्ये मैलाचा दगड ठरावा असं या ठिकाणी त्यांनी जे केलेलं आहे ते निश्चितच स्मरणीय आहे। पण माझी या ठिकाणी एकच इच्छा आहे, या ठिकाणी मला नगरकरांना सांगायचे की कोणतीही व्यक्ती काही एखादं विवेकानंदांच्या स्वप्नातील भारत ज्यावेळेस बनवून पाहत असते त्यावेळेस या लहान मुलं ही जी काही मोबाईलमध्ये किंवा या गोष्टींमध्ये अडकलेली असतात तर त्यांना मोबाईलमधनं बाहेर काढून नवीन जग दाखवण्याचं हे जे काही धाडस या ठिकाणी आज जे काही प्रितेश भैया आणि हार्दिक भैया या दोघांनी दाखवलेलं आहे, तर या सगळ्या त्यांच्या स्वप्नाला अजून वास्तवामध्ये येण्यासाठी आणि हे आकारास येण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वच नगरकरांनी या ठिकाणी कटिबद्ध राहूया। आज या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी त्यांच्या जी काही आकांक्षा आणि स्वप्न आहेत ती अशीच अजून मूर्त स्वरूप घेऊत एवढीच आज या स्वातंत्र्य दिनाच्या इच्छा व्यक्त करते आणि सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या आणि गोकुळ अष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा देते। तर सेंटरच्या वतीने आयोजित या आगळ्या वेगळ्या ध्वजारोहण कार्यक्रमासंदर्भात संचालकांनी अधिक माहिती दिली। सर्व नगरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या रोबोटिक सेंटरतर्फे हार्दिक स्वागत। आज आमच्या रोबोटिक सेंटरमध्ये रोबोटिक पद्धतीने फ्लॅग होस्टिंग करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। आदरणीय नितीनजी उबाळे, समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद अहमदनगर व प्रेरणाताई दिघे बाफना यांच्या हस्ते या कार्यक्रम करण्यात आला। आजपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं स्वातंत्र्य दिनाच्या फ्लॅग होस्टिंग झालं नसेल असं सर्वप्रथमतः महाराष्ट्रात अहमदनगर येथे रोबोटिक फ्लॅग होस्टिंग करण्यात आले। तरी मी पुन्हा एकदा सर्व नगरवासियांना विनंती करेल की एकदा माझ्या रोबोटिक सेंटरला व्हिजिट द्या आणि एक
जणू काही रोबोटिक फ्लॅग होस्टिंग करून आम्ही नगरला जणू 21व्या शतकाकडे एक पाऊल पुढं नेले आहे असं सांगून मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. प्रितेश संकलेचा व हार्दिक शहा यांनी या सेंटरची सुरुवात केली असून मनीष कुमार यांचे विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन लाभत आहे. प्रतिनिधी मोहसिन कुरेशी, ATV न्यूज, अहमदनगर.